नमस्कार, मी शोभा चास्कर, श्री एकविरा विद्यालयात विज्ञान शिक्षिका आहे। आजचा पाठ हा ध्वनी प्रसारणावर आधारित आहे। या पाठात विविध प्रयोगातून विद्यार्थी ध्वनी वेगवेगळ्या माध्यमातून प्रवास करतो व त्याची स्पष्टता तिकडे वेगवेगळी असते हे समजून घेणार आहे। आज आपण असे प्रयोग करणार आहोत की आपण त्या प्रयोगांमध्ये आपल्याला तिन्ही माध्यमातून आवाज ऐकायचा आहे आणि तो आवाज आपल्याला ऐकू येतो का ते पण पाहायचं आहे आणि ऐकू येणारा आवाज हा सारखाच आहे का हे पण बघायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला कागदावर कृती दिलेली आहे, त्या कृतीच्या खालीच तुम्हाला काही प्रश्न दिलेले आहेत। कृती पूर्ण करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्या प्रश्नांची उत्तरं आपण दोघांमध्ये चर्चा करून ती सोडवायची आहे। कशी ॲक्टिव्हिटी करायची, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, कशी करायची आहे याचं नीट निरीक्षण करायचं आहे। आता पहिली आपण बघणार आहोत सेट ए ची ॲक्टिव्हिटी। सेट ए ची ॲक्टिव्हिटीमध्ये प्रत्येकाकडे एक सरबताची बाटली आहे आणि एक पट्टी आहे। ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला सरबतातून आवाज ऐकायचा आहे, हवेतून आवाज ऐकायचा आहे आणि पट्टीतून आवाज ऐकायचा आहे। आता आवाज ऐकताना आपण कसं ऐकणार आहोत, तर मी आता ह्या बाजूने पेन्सिलने याच्यावरती टिक टिक करून जो आवाज ऐकणार आहे तो याच्यातून जातोय, सरबतातून जातोय। आता मला तेवढ्याच अंतरावर मी काय करणार, बाटली इकडे ठेवणार ह्या बाजूला आणि मग ह्या बाजूने मी टिक टिक करणार आणि हे अंतर आपल्याला सारखं ठेवायचं। मग हा आवाज मी ऐकणार, हा कशातून जातोय, कानात माझ्या, हवेत। त्याच्यानंतर तिसरा आवाज ऐकायचा आपल्याला पट्टीत। तर पट्टीने जेव्हा तुम्ही आवाज ऐकणार आहात तेव्हा पट्टी पूर्णपणे आपण कानावर ठेवणार आहोत अशी आणि अंदाजे बाटलीच्या रुंदी इतक्या अंतरावर आपण इथे पेन्सिलने टिक टिक करणार आहोत आणि आवाज ऐकणार आहोत। सेट ए मध्ये कसं करायचं सगळ्यांच्या लक्षात आलंय? प्रयोगांसाठी मी 3 कृतींचा एक सेट असे 4 सेट वर्गात वाटले। प्रत्येक सेटमध्ये 3 कृती होत्या। तीनही माध्यमातून आवाज कसा ऐकू येतो याचे निरीक्षण करायचे होते। आवाज ऐकला, दोघांपैकी कोणता मोठा वाटतो? आवाज कसा वाटतो? सगळ्यात कमी आहे। कशातून केला आवाज? सेट ए ज्यांच्याकडे होता त्यांनी हात वर करायचा। तर एकूण तुम्ही 14 जणांनी सेट ए चे प्रयोग केलेले आहेत। आता तुमच्या याच्यामध्ये मी जे काही प्रश्न दिले तेच प्रश्नांची उत्तर आपण इथे लिहिणार आहोत। तर पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला तिन्ही माध्यमातून आवाज ऐकू आला का? जे आपण मी असं इथे बरोबर चिकून करते की आपल्याला सगळीकडे आवाज ऐकू आला। दुसरा प्रश्न असा होता, सर्वात स्पष्ट आवाज तुम्हाला दिलेल्या कोणत्या माध्यमातून तुम्हाला ऐकू आला? तुम्हाला पट्टी। हां, पट्टी। सेट ए मध्ये तुम्ही 14 जणांनी प्रयोग केला, सगळ्यांना पट्टी या माध्यमातून मोठा आवाज ऐकू आला। आता उरलेत 2 माध्यमं, त्याच्यातून सर्वात कमी स्पष्ट, तर दोघांच्या तुलनेने सगळ्यात कमी आवाज ऐकू आला असं माध्यम कोणतं? हवा। तुमचा? हां, हवा। सर्वात कमी स्पष्ट आवाज हा हवा या माध्यमातून आलेला आहे। आता आपला 3 माध्यम दिले होते, पट्टी झाला, हवा झालं, मग आता ह्या दोघांच्या मध्ये कोण शिल्लक राहिलेलं आहे? असा सरबत। उरलेला पदार्थ आहे सरबत। आता आपण सेट बी कडे येणार आहोत। प्रयोग झाल्यानंतर मुलांची निरीक्षणे मी फळ्यावर नोंदवली। पदार्थाची अवस्था व आवाजातील स्पष्टता यात काहीतरी संबंध असतो हे मला विद्यार्थ्यांना त्यांच्याच निरीक्षणावरून लक्षात आणून द्यायचे होते। आता आपल्याला आणखी एक प्रश्न दिलेला होता की त्याच्यामध्ये आपल्याला पदार्थाच्या अवस्था लिहायच्या होत्या। तुम्ही तो प्रश्न सोडवलेला आहे। आता मला सांगायचं आहे की पट्टी याची अवस्था कोणती आहे? अगदी बरोबर, सगळ्यांनी पट्टीची अवस्था स्थायू आहे सगळ्यांची। आपण स्थायूसाठी आपण अक्षर वापरणार आहोत एस, सॉलिड म्हणतो ना आपण त्याला, म्हणून आपण त्याच्यासाठी अक्षर एस वापरूया। त्याच्यानंतर दुसरा पदार्थ बेंच। आता इकडे सगळीकडे एकच शब्द आलाय, त्याच्यामुळे त्याची अवस्था आपल्याला सांगायची आहे। अगदी बरोबर, म्हणजे
या स्तंभामध्ये लिहिलेले सगळे पदार्थांची अवस्था, हे सगळे जे माध्यम जे आहे त्याच्यात लिहिलेले सगळे, यांच्या सगळ्यांची अवस्था काय आहे? इथे आपण सगळ्या पदार्थांची अवस्था स्थायू आहे, याचा अर्थ आपल्याला स्थायूंमध्ये सर्वात स्पष्ट आवाज ऐकू आला, म्हणून मी असं इथे स्थायू. आणि सगळ्यात जास्त याच्यासाठी आपण गणितातलं ग्रेटर दॅनचं चिन्ह वापरणार आहोत, की स्थायूंमध्ये जास्त आहे कुणापेक्षा, तर दुसऱ्या कॉलम मधले सगळे काय आहेत? द्रव. द्रवांपेक्षा मोठा आवाज आहे. आणि द्रवांमध्ये पुन्हा तिसऱ्या गटामधले जे अवस्था आलेली आपली, त्या वायूंपेक्षाही आपल्याला मोठा आवाज ऐकू आला. आणि याच्यावरून आपल्याला नेहमी असं वाटतं की आपल्याला हवेतून मोठं ऐकायला येतं, पण खरा सगळ्यात स्पष्ट आवाज आपल्याला कशातून ऐकू येतो? स्थायूंमधून. पण आपण ऐकत नाही, पण आपल्याला तिन्ही माध्यमात आवाज ऐकू आला ना. आणि आपल्याला वाटतं की नेहमी आपल्याला हवेतूनच ऐकायला येतं. तर आपण काय शिकलोय बघा, की आपल्याला माध्यमाच्या तिन्ही अवस्थांमधून आपण आवाज ऐकू शकतो. त्यामध्ये आपल्याला कोणत्या माध्यमात सर्वात स्पष्ट आवाज ऐकू येतोय? स्थायूमध्ये. कुणापेक्षा? द्रवापेक्षा. द्रवांमध्ये आपण मोठा आवाज ऐकू शकतो. कुणापेक्षा? वायूपेक्षा. स्थायूमध्ये आपल्याला वायू अवस्थेपेक्षा सगळ्यात जास्त स्पष्ट आवाज का ऐकू येत असेल? वायूचे आणि द्रवाची जर तुलना केली तर कुणाचे जास्त लांब असतात? वायूचे. अगदी बरोबर. म्हणजे जर आपण अंदाज घेतला तर हे कण एकदम जवळ आहे स्थायूचे. कोणापेक्षा? द्रवाचे कण थोडे जवळ आहेत. कुणापेक्षा? वायूपेक्षा. आणि त्यामुळे कण जवळ असल्यामुळे स्थायू पदार्थांमधून जी ध्वनी ऊर्जा जाते, कंपनच जातात, ती पटापट जातात. शिवाय ध्वनी ऊर्जेचा कमी नाश होतो आणि आपल्याला आवाज अधिक स्पष्ट ऐकू येतो या दोघांच्या तुलनेत. आपण सगळेच वायू माध्यमातून ऐकत असतो. वायूशिवाय इतर माध्यमातून आवाज ऐकू येतो का आणि त्याची स्पष्टता कशी असते हे विद्यार्थ्यांना माहीतच नसते. ही समज प्रत्यक्ष अनुभव देऊनच विकसित होते आणि मगच पदार्थाची अवस्था आणि आवाजातील स्पष्टता यातील संबंध लक्षात येतो.